नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मराठी कम्प्युटर शिक्षण. मित्रांनो, सध्याची आत्ताची ब्रेकिंग न्यूज जर तुम्ही पाहिले असेल तर गव्हर्नमेंटने 59 ॲप्लिकेशन जे आहेत त्यावर बंदी आणलेली आहे. ही बंदी याच्यामुळे आणलेली आहे की हे जे ॲप आहे ते आपल्या प्रायव्हसीला आणि आपल्या सुरक्षेच्या दृष्टीने ते आपल्याला धोकादायक आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे ॲप आपण स्वतः आपल्या मोबाईलमध्ये अनइन्स्टॉल करावे. तसेच गव्हर्नमेंट त्यावर बंदी आणलेली आहे, म्हणजे इथून पुढे अपडेट ते येणारच नाही आहेत आणि आपला जो काही डाटा असेल तर तो डाटा त्या ॲपवरचा डाउनलोड करून घ्यावा, जेणेकरून भविष्यात आपल्याला तो प्रॉब्लेम नसावा. ते ॲप कोणते आहेत याची लिस्ट तुमच्याकडे आलीच आहे. तर ते ॲपची लिस्ट याप्रमाणे आहे. ही ॲप जे आहेत याची लिस्ट तुमच्याकडे असेलच, परंतु त्याचे जे काही लोगो आहेत ते लोगो पण या ठिकाणी मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तर चला तर पाहूया कोणते ते ॲप आहेत. आणि तुम्ही अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन गोष्टी तुम्हाला आपल्या मराठी भाषेमध्ये शिकायला मिळतील. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नोटिफिकेशन येईल नवीन व्हिडिओ. चला तर पाहूया ते लोगो कोणते आहेत ज्याला गव्हर्नमेंटने बॅन केलेले आहेत विथ लोगो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन व्हिडिओ
पाहण्यासाठी माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. नंतर